सुपर फास्ट न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता पाहूयात सुपर फास्ट बातम्या. अभिनेता सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणाचा तपास सीबीआय करणार, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेला 1 ऑगस्ट ते 31 ऑक्टोबर पर्यंत यापुढील 3 महिन्यांसाठी मुदतवाढ. तूर्तास कोणतेही धार्मिक स्थळ उघडण्याची परवानगी देता येणार नाही, राज्य सरकारची हायकोर्टात माहिती. कोरोना काळात 1 कोरोनाबाधित रुग्ण संबंधित कमीत कमी 15 लोकांचे ट्रेसिंग केले पाहिजे, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची सूचना. सांगलीतील पूर परिस्थिती रोखण्यासाठी जलसंपदा मंत्री जयंत पाटलांकडून कोयना धरणाची पाहणी. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी रोहित शर्माच्या नावाची शिफारस, यादीत सचिन, धोनी आणि कोहलीला मिळाला आहे पुरस्कार. आदित्य ठाकरे यांना व्यक्तिशः ओळखत नाही, त्यांना कधीही भेटले नाही, त्यामुळे त्यांच्याशी बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, रिया चक्रवर्तीचा दावा. ठाणे शहरात कोरोना रुग्ण बरे होण्याचे प्रमाण 89%. पुणे रेल्वे स्थानकांचं प्लॅटफॉर्म तिकीट 50 रुपये. पुणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म तिकिटात अचानक दरवाढ करण्यात आली असून आता प्लॅटफॉर्म तिकिटासाठी 10 रुपयांऐवजी 50 रुपये मोजावे लागणार आहेत. कुपोषण नियंत्रणासाठी अभिनेत्री जॅकलीनने पालघरमधील 2 गावे घेतली दत्तक. महाराष्ट्रात 1,56,608 सक्रिय कोरोनाग्रस्त रुग्ण तर 20,687 रुग्णांचा मृत्यू, 437,880 कोरोनाग्रस्त रुग्ण झाले बरे. सुशांत सिंग आत्महत्या प्रकरणी कंगनाने करण जोहर विरोधात केले पुन्हा आरोप. करणला दिलेली पद्मश्री पुरस्कार मागे घ्यावा अशी विनंती कंगनाने भारत सरकारकडे केली. सुपर फास्ट न्यूज मध्ये इथेच थांबूया. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी बघण्यासाठी बघत राहा VIP राष्ट्र सह्याद्री. आवाज जनतेचा, प्रयत्न जनहिताचा.